श्रावण महिन्याला सुरुवात झाल्यानंतर आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि या निमित्त वेंगुर्ल्यातील जे प्रसिद्ध देवस्थान आहे सागरेश्वर देवस्थान, या ठिकाणी भाविकांनी आज सागरेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे। या श्रावण सोमवार निमित्त आज भाविक सागरेश्वराच्या दर्शनाबरोबर जे सागरेश्वर समुद्र किनाऱ्यावरही पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक भाविक येतात आणि आज सर्वप्रथम श्री सागरेश्वराचं दर्शन हे भाविकांनी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि यानंतर आपण समुद्र किनाऱ्यावर सुद्धा भाविक जे पर्यटनाचं साठी सुद्धा जातात, त्यामुळे आज या ठिकाणी आजच्या दिवशी या भागात आपल्याला गर्दी पाहायला मिळते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।